नमस्कार. माझी आजची कविता ही त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी आपल्या नवऱ्यावर जीवापाड प्रेम करते आणि हे त्याला सांगू इच्छिते. तर माझी कविता जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेचं शीर्षक आहे तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. आले आयुष्यात कितीही दुःख तरी साथ एकमेकांना देऊया. संसारामध्ये कितीही येतील काटे, संसारामध्ये कितीही येतील काटे, त्यांना फुलामध्ये परिवर्तित करूया. सुखदुःखाचे आले कितीही क्षण तरी त्याला दोघे सामोरे जाऊया. कधी राम सीतेसारखं वावरूया तर कधी राधाकृष्णासारखं प्रेम करूया. प्रेम, त्याग, समर्पण याचा अर्थ समजून घेऊया. तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. लोक हसतील, मागेही खेचण्याचा डाव आखतील. लोक हसतील, मागेही खेचण्याचा डाव आखतील. चल त्यांचा डाव हाणून पाडूया. एकमेकांना साथ देऊन यशाची शिखरे गाठूया. आपल्या आजूबाजूच्या गर्दीमध्ये आपले कोण आणि परके कोण समजून घेऊया. आपल्या आजूबाजूच्या गर्दीमध्ये आपले कोण आणि परके कोण समजून घेऊया. संकटामध्ये साथ देणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यभर आपलं म्हणून जगूया. तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. रुसणं आणि फुगणं हा तर प्रेमाचा अविभाज्य भाग. रुसणं आणि फुगणं हा तर प्रेमाचा अविभाज्य भाग. कधी हसता हसता रडूयात तर कधी रडता रडता हसूयात. चल एकमेकाची समजूत घालूया. संसाराचं मर्म ओळखूयात. तुझं आणि माझं सोड आता आपलं म्हणून जगूया. थँक्यू.